विद्यार्थी मित्रांनो, मॅथ पार्ट वन यातलं पहिलं चॅप्टर आपण आज बघणार आहोत, लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. पहिले आपण त्याची डेफिनेशन बघूया. डेफिनेशन आहे अँड इक्वेशन विच कंटेन्स टू व्हेरिएबल्स. मी इक्वेशन लिहितो बघा, हे इक्वेशन आहे 3x + 4y = 7. अँड इक्वेशन विच कंटेन्स टू व्हेरिएबल, या ठिकाणी दोन व्हेरिएबल आहेत एक्स आणि वाय. द डिग्री ऑफ इच टर्म, या टर्मची डिग्री आणि या टर्मची डिग्री किती असली पाहिजे ज्यामध्ये व्हेरिएबल आहे. बघा या ठिकाणी व्हेरिएबल नाही, पण या दोन ठिकाणी व्हेरिएबल आहे त्याची डिग्री 1 असली पाहिजे. इज कॉल्ड लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल. अजून एक एक्झाम्पल बघूया आपण, 4n - 7n = 11. बघा याची पण डिग्री 1 आहे आणि या टर्मची पण डिग्री 1 आहे, आणि या टर्मच्या डिग्रीशी काय संबंध आहे आपल्याला, ज्या ठिकाणी व्हेरिएबल असतो ना त्याचीच डिग्री 1 असली पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, या ठिकाणी या यमचा कोएफिशियंट नॉट इक्वल टू 0 आला पाहिजे आणि यमचा सुद्धा कोएफिशियंट नॉट इक्वल टू 0 आला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय काय पाहिजे, कोएफिशियंट ऑफ एक्स अँड कोएफिशियंट ऑफ वाय किंवा कोएफिशियंट ऑफ व्हेरिएबल मस्ट बी नॉन झिरो. दोघांच्या दोघं जर एकाच वेळी 0 आले तर ते लिनियर इक्वेशन नसतं. ठीक आहे, चला आपण आता या ठिकाणी एक ऍक्टिव्हिटी बघूया. एक ऍक्टिव्हिटी बघूया आपण, डेफिनेशन वर आधारित आहे. तर या ठिकाणी हे लिनियर इक्वेशन आहे की नाही ते ओळखायचे बघा. आता बघा, या टर्मची डिग्री आणि या टर्मची डिग्री एक आहे का, येस डिग्री इज 1, देअरफोर इट इज अ लिनियर इक्वेशन, येस इट इज. आता या टर्मची डिग्री बघा किती आली आहे, 2, आणि आपल्या डेफिनेशन मध्ये काय सांगितलं आहे, डिग्री मस्ट बी 1, म्हणजे मग हे काय ना, इट इज नॉट अ लिनियर इक्वेशन. आता आपल्याला व्हेरिएबल नॉट इक्वल टू 0 असला पाहिजे, पण या ठिकाणी व्हेरिएबल काही पण चालेल, हा स्क्वेअर रूट मध्ये व्हेरिएबल आहे, त्यात व्हेरिएबल हा स्क्वेअर रूट मध्ये असला तरी चालेल, म्हणजे हे लिनियर इक्वेशन आहे. आता या ठिकाणी बघा, 0n + 11n = 13, आपल्याला या व्हेरिएबलचा कोएफिशियंट 0 नको. आता हे लिनियर इक्वेशन आहे पण कसं नाहीये, इट इज नॉट इन टू व्हेरिएबल, हे दोन व्हेरिएबल मध्ये नाहीये, 1 व्हेरिएबल मध्ये लिनियर इक्वेशन आहे पण 2 व्हेरिएबल मध्ये नाही, नो. हे पण बघा, या ठिकाणी 0n आला म्हणजे याचा पण व्हेरिएबल 0 आला, देअरफॉर इट इज ऑल्सो नॉट ए लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल. आता हे जर आपण बघितलं, जर व्हेरिएबल हा डिनॉमिनेटरला आला तर तो वरती जाताना हा कसा होईल, मग 4x - 1 होईल, म्हणजे याची डिग्री काय होईल, -1, आणि आपल्याला व्हेरिएबलची डिग्री काय असली पाहिजे, 1 असली पाहिजे, म्हणजे हे मग लिनियर इक्वेशन नाही, इट इज नॉट ए लिनियर इक्वेशन. इकडे बघा, या ठिकाणी दोन दोन व्हेरिएबल दिलेले आहे या ठिकाणी, म्हणजे याची पण डिग्री 1 आणि याची पण डिग्री 1, म्हणजे या टर्मची डिग्री किती झाली, 2 झाली, या टर्मची डिग्री 2 झाली, पण आपल्याला काय डेफिनेशन मध्ये काय सांगितलंय, द डिग्री मस्ट बी 1, देअरफोर इट इज ऑल्सो नॉट ए लिनियर इक्वेशन. अशा प्रकारची पहिली ऍक्टिव्हिटी होते. चला आपण प्रॅक्टिस सेट 1.1 बघूया. त्यातला पहिला क्वेश्चन हा ऍक्टिव्हिटी बेसवर आहे, मग ती ऍक्टिव्हिटी तुम्ही घरी कम्प्लीट करा. मी सेकंड क्वेश्चन घेतो. सेकंड क्वेश्चन आहे, सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन. वी विल टेक फर्स्ट एक्झाम्पल, 3a + 5b = 26 अँड a + 5b = 22. सी हियर, नाउ वी हॅव टू सॉल्व दिस इक्वेशन. वी सी हियर, द कोएफिशियंट ऑफ b हियर इज 5 अँड द कोएफिशियंट ऑफ हियर ऑल्सो 5. जर कोएफिशियंट सेम असेल, एक गोष्ट लक्षात घ्या, जर कोएफिशियंट सेम असेल तर आपण या ठिकाणी डायरेक्ट सबट्रॅक्शन किंवा ऍडिशन करू शकतो, पण जर साईन सेम असतील, साईन सेम असतील तर काय करायची, सबट्रॅक्शन करायची, आणि या ठिकाणी साईन जर अपोजिट असतील, साईन जर अपोजिट असतील तर काय करायची, या ठिकाणी ऍडिशन करायची. एक लक्षात ठेवा फक्त, जर कोएफिशियंटचे साईन सेम असेल तर सबट्रॅक्शन करायची, आणि अपोजिट असेल तर काय करायची, ऍडिशन करायची. चला आता आपण हे एक्झाम्पल सोडूया. या ठिकाणी बघा, साईन कशी या ठिकाणी सेम आहे, तर मग काय करणार आपण, याला काय करू, आता एक इक्वेशन नंबर 1 देऊन टाकूया, इक्वेशन 2 असं नाव देऊन टाकूया. आता नाऊ वी विल सॉल्व इट.
शेयर काय करायचे आपल्याला या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्याला सबट्रॅक्शन करायची आहे मग काय करू आपण वन मधून टू सबट्रॅक्ट इक्वेशन टू फ्रॉम वन मग थ्री ए प्लस फाइव बी इज इक्वल टू 26 एंड ए प्लस फाइव बी इज इक्वल टू 22 सबट्रॅक्शन करायचं म्हणजे सगळ्यांचं साइन चेंज 3a मधून 8a गेला 2a आणि 5b 5b गेट कॅन्सल अँड 26 मायनस 22 इज इक्वल टू 4 देअरफोर a इज इक्वल टू 4 अपॉन 2 देअरफोर a इज इक्वल टू 2 एकदा का आपल्याला एक व्हेरिएबलची किंमत मिळाली आपण ती सबस्टिट्यूट करू पुट a इज इक्वल टू 2 इन एकंदर कोणत्याही एका इक्वेशन मध्ये पुट करायची आपण सेकंड मध्ये पुट करू इन 2 बघा 2 प्लस 5b is equal to 22. 5b is equal to 22. Half plus 2a. इकडे येताना minus 2. It is equal to 20. B is equal to 20 upon 5. Therefore, b is equal to 4. मग आपल्याला शेवटी आन्सर घ्यायचंय बघा. आपल्याला a ची आणि b ची एक किंमत मिळाली की आन्सर घ्यायचं. Therefore, a is equal to 2 and b is equal to 4. अशा प्रकारे सोडवले. सेकंड एक्झाम्पल बघूया आपण 2x मायनस 3y इज इक्वल टू 9 2x प्लस y इज इक्वल टू 13 आता या ठिकाणी पण आपण याला इक्वेशन 1 इक्वेशन 2 असं देऊन घेऊया पण आता या ठिकाणी सुद्धा x चा व्हेरिएबल 2 आहे व्हेरिएबल 2 आहे व्हेरिएबल जर सेम असेल तर आपण काय करणार मग आणि साइन पण सेम आहे मग काय करणार आपण सबट्रॅक्ट सबट्रॅक्ट इक्वेशन 1 फ्रॉम आपण मग सेकंड इक्वेशन पहिले लिहून घेतो मी 26 प्लस वाय इज इक्वल टू 13 अँड 2x मायनस 3y इज इक्वल टू 9 सबट्रॅक्शन करायचे सबट्रॅक्शन करतो म्हणजे मग सगळ्याचं साइन चेंज करायचं बरोबर 2x अँड 2x गेट कॅन्सल आता हा प्लस वाय प्लस 3y किती झाले 4y इज इक्वल टू आता 13 मधून 9 गेले किती मिळाले आपल्याला 4 देअरफोर वाय इज इक्वल टू किती मिळाला आपल्याला हा 4 जर तिकडे गेला तर वायची किंमत काय मिळेल आपल्याला 1 एकदा का एक व्हेरिएबलची किंमत मिळाली आपण सबस्टिट्यूट करतो पुट वाय इज इक्वल टू 1 इन इक्वेशन कोणत्या इक्वेशन मध्ये टाकतात आपण फर्स्ट मध्ये टाकूया देअरफोर 26 मायनस 3 इंटू 1 वायची किंमत 1 टाकली इट इज इक्वल टू 9 देअरफोर 26 मायनस 3 इज इक्वल टू 9 देअरफोर 5x is equal to हा 3 तिकडे गेला 9 plus 3 5x is equal to 12 therefore x is equal to हा 2 तिकडे गेला तर काय झाला 6 आपल्याला x ची आणि y ची किंमत मिळाली मग आपण शेवटी काय लिहितो आंसर x is equal to 6 and y is equal to किती मिळाली आपल्याला 1 this is the our answer next example fifth example घेऊया आपण इक्वेशन 1 इक्वेशन 2 आता या ठिकाणी बघा वाय चा व्हेरिएबल 2 आहे आणि वाय चा व्हेरिएबल 5 आहे आता या ठिकाणी आपण व्हेरिएबल सेम करूया व्हेरिएबल सेम करताना काय करायचं याच्या कोएफिशिएंटने याला मल्टिप्लाय करायचं याच्या कोएफिशिएंटने याला मल्टिप्लाय करायचं तर या ठिकाणी व्हेरिएबल वाय चा व्हेरिएबल किती आहे 2 मग त्याने आपण याला मल्टिप्लाय करू आणि इथं वाय चा व्हेरिएबल किती आहे 5 त्याने आपण वरच्या इक्वेशन ला मल्टिप्लाय करू काय लिहायचं आपल्याला मल्टिप्लाय इक्वेशन 1 बाय 5 अँड 2 बाय 2 आणि साइन सेम साइन असेल तर काय करतो आपण अँड सबट्रॅक्ट करतो ओके चला मल्टिप्लाय करू 5 5 जा 25x प्लस 5 2 जा 10y इज इक्वल टू 5 3 जा मायनस 15 आता 2 ने मल्टिप्लाय करू 2x प्लस 5 2 जा 10y इज इक्वल टू 4 2 जा 8 आता आपल्याला काय करायचंय सबट्रॅक्ट करायचे हे दोघं आपल्याला सबट्रॅक्ट करायची आहे मग सबट्रॅक्ट करणं म्हणजे साइन चेंज करणं मायनस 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 आता 25x मधून 2x गेला किती उरला 23x ओके अँड दिस 10y अँड दिस 10y गेट कॅन्सल आता या दोघांचं पण साइन चेंज आहे मग मायनस 15 आणि मायनस
8 किती झाला असता माइनस 23 तर एक्स किंमत काय मिळेल आपल्याला माइनस 1 मिळेल पुट एक्स इज इक्वल टू माइनस 1 इन एकंदर सोपं इक्वेशन सेकंड मध्ये पुट करूया आपण सेकंड काय होईल बघा एक्स इक्वल काय करतोय आपण माइनस 1 प्लस 5y इज इक्वल टू 4 5y हा माइनस 1 तिकडे गेला काय झाला 4 प्लस 1 5 तर y ची किंमत किती मिळाली आपल्याला 1 अशा प्रकारे आंसर काय येईल अशा प्रकारे आंसर येईल x ची किंमत माइनस 1 आणि y ची किंमत 1 ओके विद्यार्थी मित्रांनो एक टिपिकल एक्झाम्पल घेणार आहे आपण आता ह्या एक्झाम्पल मध्ये बघा x चा कोएफिशिएंट किती 99 तर इथं y चा कोएफिशिएंट 99 आहे इथं y चा कोएफिशिएंट 101 आहे तर इथं x चा कोएफिशिएंट 101 आहे अशा या टिपिकल एक्झाम्पल मध्ये काय करायचं एकदा ऍडिशन करायची आणि एकदा काय करायची सबट्रॅक्शन करायची बघा याला मी नंबर देऊन घेतो 1 2 आता आपण पहिले काय करू दोघांची ऍडिशन करू ऍड इक्वेशन 1 अँड 2 बघा ऍडिशन करतो पहिले 99x प्लस 101y इज इक्वल टू 499 अँड 101x प्लस 99y इज इक्वल टू 501 दोघांची ऍडिशन केली किती होईल तर 200x प्लस 200y इज इक्वल टू किती होईल हा 1000 ओके आता बघा या 200 आपण डिवाइड करू डिवाइड बाय 200 डिवाइड 200 टू बोथ साइड बोथ साइड ला 200 ने डिवाइड केलं काय होईल इथं x प्लस y इज इक्वल टू 5 200 ने डिवाइड केलं काय होईल 5 मी याला काय करतो थर्ड इक्वेशन म्हणून डिनोट करतो ओके चला आपण एकदा ऍडिशन केली होती आता काय करू आपण सबट्रॅक्शन करू सबट्रॅक्ट मी सेकंड मधून सबट्रॅक्ट फर्स्ट फ्रॉम सेकंड मग पहिलं सेकंड इक्वेशन लिहितो 101x प्लस 99y इज इक्वल टू 501 अँड 99x प्लस 101y इज इक्वल टू 499 सबट्रॅक्शन करायची आपल्याला मग सगळ्याचं साइन चेंज मायनस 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 101 99x गेला किती येईल तो 2x इथं आता यात काही साइन चेंज होईल बघा एकशे एक ला मोठं साइन आहे मग 101 मधून 99 गेला मायनस 2y आणि इज इक्वल टू 501 मधून 499 गेला तो 2 2 ने डिवाइड करून टाकू काय होईल 2 ने डिवाइड केल्यावर x मायनस y इज इक्वल टू 1 मी याला फोर्थ इक्वेशन असं नाव देतो अशा प्रकारे आपल्याला दोन इझी इक्वेशन मिळाली आता या दोन इक्वेशन वरून आपण सहज एक्स ची आणि वाय ची किंमत फाइंड करू बघा मग दोघांना काय करतो मी आता ऍड करतो ऍड इक्वेशन 3 अँड 4 ऍड केल्यावर काय होईल बघा एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5 आणि हा एक्स मायनस वाय इज इक्वल टू 1 ऍड केला दोघांची ऍडिशन केली तर काय मिळेल आपल्याला हा एक्स आणि एक्स 2x हा y and y get cancel it is equal to 6 तर x ची किंमत 2 3 जा x ची किंमत मिळाली 3 एकदा का आपल्याला एक किंमत मिळाली आपण काय करतो दुसऱ्या मध्ये पुट करतो पुट x is equal to 3 in equation मला हे इक्वेशन इजी वाटते मी थर्ड इक्वेशन मध्ये पुट करतो 3 plus y is equal to 5 y is equal to 5 minus 3 तर y is equal to 2 अशा प्रकारे आपल्याला x आणि y ची किंमत मिळाली मग शेवटी आन्सर लिहायचं असतं आन्सर x इज इक्वल टू 3 अँड y इज इक्वल टू 2 विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा काही एक्झाम्पल्स आहेत तर त्यापैकी 50% एक्झाम्पल मी घेतलेले आहे बाकीचे उर्वरित सगळे एक्झाम्पल तुम्ही सोडवायचे आहे आणि हे होमवर्कच्या आपल्या नोटबुकमध्ये सोडून ठेवायचे आहे ओके थँक्यू